ओके, गुड मॉर्निंग स्टुडंट. आजच्या लेक्चरमध्ये आपण डेरिव्हेटिव्ज ऑफ पॅरामेट्रिक फंक्शन्स हा टॉपिक लर्न करणार आहे आणि त्यामध्ये फर्स्ट ऑफ ऑल पॅरामेट्रिक फंक्शन्स म्हणजे काय हे आधी आपल्याला लर्न करायचं आहे. डेफिनेशन आपण बघणार आहोत. ओके, बिफोर दॅट काही फंक्शनल रिलेशन आपण लर्न करणार आहोत पॅरामीटर या वर्डसाठी. व्हॉट इज मीन बाय द पॅरामीटर? ओके, सो फॉर दॅट फर्स्ट ऑफ ऑल वी डिफाईन दिस स्टँडर्ड युनिट सर्कल. तुम्हाला स्टँडर्ड युनिट सर्कल ऑलरेडी माहीत आहे. 11th स्टँडर्डमध्ये सांगितलं होतं आपण. स्टँडर्ड युनिट सर्कल असतो अशा टाईपमध्ये ज्याची की रेडियस 1 असते आणि त्यानंतर आपण या ठिकाणी पॉईंटसुद्धा प्लॉट केले. इट इज द पॉईंट 1,0. त्यानंतर इथे असतं तुमच्याकडे 0,1, त्यानंतर इथे -1 0 आणि इथे 0 आणि -1 असे पॉईंट तुम्हाला मिळाले असते. आणि पॉईंटची पोझिशन या ठिकाणी आपण दाखवत असताना स्टँडर्ड युनिट सर्कलमध्ये पॉईंटची पोझिशन्स ही कॉस थिटा आणि साइन थिटाने दाखवतात स्टँडर्ड युनिट सर्कलमध्ये. ओके, सो आफ्टर दॅट आता आपलं टार्गेट असणार आहे. बघा या ठिकाणी मी सांगतोय की कन्सिडर दिस फंक्शन्स x इज इक्वल्स टू कॉस थिटा अँड y इज इक्वल्स टू साइन थिटा. कारण काय तर कार्टेशियन कोऑर्डिनेट सिस्टीममध्ये आपण असं घेत असतो x आणि y. मग स्टँडर्ड सर्कलमध्ये x इक्वल्स टू कॉस थिटा y इक्वल्स टू साइन थिटा हे रिलेशनसुद्धा आपण लर्न केलेले आहेत. त्यावरून आपण असं म्हणू शकतो x इक्वल्स टू कॉस थिटा y इक्वल्स टू साइन थिटा अँड 0 इज लेस ऑर इक्वल्स टू थिटा इज लेस ऑर इक्वल्स टू 2π. ओके, पण मग जर समजा या ठिकाणी आपण या दोन व्हेरिएबल्समध्ये एक्स आणि वाय या दोन व्हेरिएबल्समध्ये आपल्याकडे एक फंक्शनल रिलेशन आहे अँड दॅट रिलेशन इज x² + y². इफ यू कन्सिडर दिस x² + y² देन इट गिव्स अस इज इक्वल्स टू cos² थिटा प्लस sin² थिटा. आपल्याला असं लिहिता येतं x² cos² थिटा प्लस sin² थिटा. मग यावरून असं म्हणता येतं cos² थिटा प्लस sin² थिटा फंडामेंटल आयडेंटिटी आहे. देअरफॉर इट्स आन्सर इज 1 अँड देन वी कॅन से दॅट x² + y² इज इक्वल्स टू 1. इट इज द स्टँडर्ड इक्वेशन ऑफ सर्कल पासिंग सेंटर इज ॲट ओरिजिन. आपण त्याला असं म्हणतो अँड रेडियस इज नथिंग बट द 1 कारण x² + y² इज इक्वल्स टू 1. इट इज द फंक्शनल रिलेशन बिटवीन x अँड y. ओके, असं जर होत असतील तर या टाईपमध्ये जे x आणि y असतात या ठिकाणी x इज इक्वल्स टू कॉस थिटा आणि y इज इक्वल्स टू साइन थिटा दीज आर द पॅरामेट्रिक इक्वेशन्स. यांना पॅरामेट्रिक इक्वेशन्स म्हणतात. आणि हा जो थिटा आहे एखादा इंटरमिडिएटिंग व्हेरिएबल आहे. तो इंटरमिडिएटिंग व्हेरिएबल जो आहे थिटा, हा इंटरमिडिएटिंग थिटा काय करतो या ठिकाणी तो अकॉर्डिंग टू थिटा या ठिकाणी x आणि y या दोन्ही व्हेरिएबलच्या व्हॅल्यूज तो चेंज करतो. म्हणजे जसं जसं आपण या ठिकाणी ते सांगितलेलं आहे बघा, ॲज थिटा व्हॅरीज फ्रॉम 0 to 2π द पॉईंट x, y इक्वल टू कॉस थिटा साइन थिटा डिस्क्राइब्स द सर्कल x² + y² इज इक्वल्स टू 1. म्हणजे तुम्ही कोणताही पॉईंट घ्या त्या सर्कलवर तर या सर्कलवर जसा जसा हा थिटा व्हॅरीज होत जाईल. समजा थिटा इनिशियली इथे असेल 1 0 वर. ओके, समजा इनिशियली थिटा इज ऑफ 0 डिग्री, त्यानंतर थिटा होईल 90 डिग्रीचा, त्यानंतर थिटा होईल π डिग्रीचा. हे सगळे पॉईंट जर आपण प्लॉट केले आणि जॉईन केले तर हे जे रिलेशन आहे फंक्शनल रिलेशन x² + y² इट ऑलवेज रिप्रेझेंट्स अ सर्कल. ओके, मग आता हे जर सर्कल रिप्रेझेंट करत असेल तर आपण x² + y² इज इक्वल्स टू 1 ला सुद्धा म्हणतो इक्वेशन ऑफ सर्कल हॅव्हिंग सेंटर इज ॲट ओरिजिन अँड रेडियस इज 1. आफ्टर दॅट मग असा जो एखादा व्हेरिएबल असतो की जो स्वतः चेंज झाल्यामुळे दुसरे व्हेरिएबल त्याच्यावर डिपेंड असतात आणि ते दोन्ही व्हेरिएबल जर चेंज होत असतील तर तो जो पहिला व्हेरिएबल असतो दॅट व्हेरिएबल इज कॉल्ड ॲज द पॅरामीटर हियर. ओके, या ठिकाणी आपण थिटा इज कॉल्ड ॲज द पॅरामीटर. ओके, x इज इक्वल्स टू कॉस थिटा अँड y इज इक्वल्स टू साइन थिटा या पॅरामेट्रिक इक्वेशन्समध्ये हा थिटा जो व्हेरिएबल आहे या थिटा व्हेरिएबलला आपण यानंतर पॅरामीटर म्हणतो. ओके, का तर लक्ष द्या एखादा व्हेरिएबल किंवा एखादा व्हेरिएबल म्हणजेच बघा आता या ठिकाणी x आणि y हे दोन व्हेरिएबल आहेत पण हे दोन्ही व्हेरिएबल तिसऱ्या एखाद्या व्हेरिएबलवर डिपेंड आहेत आणि त्या व्हेरिएबलनुसार हे दोघंही चेंज होतात. म्हणजे जशी जशी व्हॅल्यू त्या थिटाची चेंज होईल म्हणजे त्या तिसऱ्या पॅरामीटर चेंज होईल त्यानुसार x आणि y या दोन्ही व्हेरिएबलच्या व्हॅल्यू चेंज होतात. आणि असं जर होत असेल तर तो जो थिटा किंवा तो जो तिसरा व्हेरिएबल असतो दॅट व्हेरिएबल इज कॉल्ड ॲज द पॅरामीटर हियर. ओके, सो यानंतर लक्षात ठेवा थिटाला किंवा प्रॉब्लेममध्ये बुक्समध्ये तुम्हाला स्मॉल टी हा व्हेरिएबल यूज केलेला आहे. थिटा असो किंवा टी असो त्यानुसार आपण पॅरामीटर यूज करणार. अँड आफ्टर दॅट आता या ठिकाणी x इज इक्वल्स टू कॉस थिटा आणि y इज इक्वल्स टू साइन थिटाला पॅरामेट्रिक इक्वेशन्स आपण म्हटलेलं आहे. आफ्टर दॅट इन जनरल पॅरामेट्रिक फंक्शन्स कसे डिफाईन करायचे ते सांगतोय. या ठिकाणी बघा x इज इक्वल्स टू कॉस थिटा आहे. कॉस काय आहे? फंक्शन्स.
y इज इक्वल्स टू साइन थिटा, साइन काय आहे ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स म्हणजे x इज इक्वल्स टू कॉस थिटा, y इज इक्वल्स टू साइन थिटा आर द पॅरामेट्रिक फंक्शन्स हियर असं सुद्धा म्हणू शकतो. आणि जनरली पॅरामेट्रिक फंक्शन्स असे डिफाइन करतात x इज इक्वल्स टू समथिंग व्हेरिएबल मीन्स x इज इक्वल्स टू f ऑफ थिटा and y is equals to another function is there that is the g of theta. These two functions x is equals to f of theta, y is equals to g of theta, these two functions are called as the parametric functions. As this is the general form. okay, हा जनरल फॉर्म आहे. कधी कधी तुम्हाला या ठिकाणी स्मॉल टी सुद्धा दिसेल. x इज इक्वल्स टू एफ ऑफ टी, वाय इज इक्वल्स टू जी ऑफ टी असं सुद्धा आपण त्याला म्हणतो. ओके, डेरिव्हेटिव्ह ऑफ पॅरामेट्रिक फंक्शन्समध्ये आता या ठिकाणी काय डेफिनेशन्स दिलेली आहेत ते चेक करा. If two variables x and y are defined separately as a functions by an intermediating variable, okay, theta or small t, कधी कधी theta दिसेल, कधी कधी t सुद्धा दिसेल, then that intermediating variable is nothing but called as the parameter. ओके, तो जो इंटरमिजिएटिंग व्हेरिएबल असतो त्या व्हेरिएबलला आपण पॅरामीटर म्हणतो. आणि पॅरामेट्रिक फंक्शन्स तुम्हाला स्टँडर्ड फॉर्म बघितला तर असा दिसेल x इज इक्वल्स टू एफ ऑफ थिटा और y is equals to g of theta. okay, these are nothing but the standard form of the parametric functions. आणि हे दोन्ही पॅरामेट्रिक फंक्शन्स x आणि y हे दोन्हीच्या दोन्ही पॅरामेट्रिक फंक्शन्स एका तिसऱ्या व्हेरिएबलवर अँड दॅट तिसरा व्हेरिएबल मीन्स दॅट थर्ड व्हेरिएबल इज कॉल्ड ॲज द parameter here. okay, means theta is called as the parameter, means according to this parameter theta values of these two functions x and y get changes always. ओके, कधी कधी फंक्शन्स थीटामध्ये न दिसता तुम्हाला टी मध्ये सुद्धा दिसतील आणि या ठिकाणी सुद्धा तुम्हाला रिमेंबर करायचं x इक्वल्स टू एफ ऑफ टी और y इज इक्वल्स टू जी ऑफ टी. ओके, सो व्हेरिएबल कधी कधी चेंज करून येईल म्हणून थोडंसं लक्ष द्यायचं. x इक्वल्स टू एफ ऑफ टी असो, x is equals to f of t असो किंवा y is equals to g of t असो, they are the parametric functions. and always remember that values of this x and y always changes by that parameter, that is where t is also a parameter. okay, and these two functions x and y are called as the parametric functions. and here today we have to learn about the derivatives of parametric functions. म्हणजे आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला derivatives of parametric functions हा टॉपिक लर्न करायचा आहे. ओके, there is one theorem on derivative of parametric functions. that statement is nothing but, आणि हा थेरम तुम्हाला बोर्ड एक्झाममध्ये विचारलेला आहे मार्च 2000 आणि 2005ला, त्यानंतर ऑक्टोबर 14मध्ये सुद्धा विचारलेला आहे. ओके, सो आफ्टर दॅट फर्स्ट स्टेटमेंट. ओके, सो स्टेटमेंट ऑफ द थेरम इज दॅट if x is equals to f of t means it is the first parametric functions and y is equals to g of t are differentiable functions of t. म्हणजे x आणि y या दोघंही डिफरन्शिएबल फंक्शन्स आहेत विथ रिस्पेक्ट टू t. हे ऑलरेडी गिवन आहे म्हणजे दोघांचाही डेरिव्हेटिव्ह आपण विथ रिस्पेक्ट टू t घेऊ शकतो. सो दॅट y इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ x. म्हणजे हे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे कि x is equals to f of t and y is equals to g of t, these two functions are differentiable functions of t. हे तुम्हाला ऑलरेडी दिलेलं असेल आणि त्यावरून प्रूव्ह करायचं आहे की y is a differentiable function of x. म्हणजे y चा डेरिव्हेटिव्ह तुम्ही फाइंड आउट करू शकता विथ रिस्पेक्ट टू x. ओके, असं प्रूव्ह करायचं आहे. अँड इफ this dx by dt is non-zero means it is not equals to 0. म्हणजे हा डिनॉमिनेटर जो असतो ना तो नॉट इक्वल्स टू 0 दाखवायचा आहे. हे सगळ्या कंडिशन जर का फुलफिल होत असतील देन वी हॅव टू प्रूव्ह दॅट dy by dx means derivative of y with respect to x is equals to dy by dt divided by dx upon dt. म्हणजेच या ठिकाणी derivative of y with respect to x is nothing but the derivative of y with respect to t divided by derivative of x with respect to t. ओके, हे स्टेटमेंट आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. यामध्ये काही कंडिशन्स दिलेल्या आहेत, कुठपर्यंत दिलेलं आहे ते सांगितलं मी ऑलरेडी. इफ आणि देन पर्यंत जे तुम्हाला असतं ते सगळी इन्फॉर्मेशन दिलेली आहे. बाकीचं आपल्याला प्रूव्ह करायचं जे आहे ते हे स्टेटमेंट आहे. आणि परत काय प्रूव्ह करायचं की y इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ x. हे स्टेटमेंट आणि हे पूर्णच्या पूर्ण जो इम्पॉर्टंट फॉर्म्युला आहे हा फॉर्म्युला आपल्याला या थेरममध्ये प्रूव्ह करायचा असतो. आता फर्स्ट ऑफ ऑल आपण जे थेरम प्रूव्ह केले होते आधी चेन रूलचा थेरम बघितला, डेरिव्हेटिव्ह ऑफ इन्व्हर्स फंक्शनचा थेरम बघितला, ॲडिशन, मल्टिप्लिकेशन, सबट्रॅक्शन आणि डिव्हिजन हे 4 थेरम पण ऑलरेडी बघितले. सो या सगळ्या थेरमच्या बेसिसवर हा थेरम आपल्याला इझिली प्रूव्ह करता येईल. फक्त या ठिकाणी एक तिसरा व्हेरिएबल म्हणजेच पॅरामीटर आपण इंट्रोड्यूस केलेला आहे, त्यानुसार सगळे चेंजेस होतील. ओके, आधीच्या थेरममध्ये x या इंडिपेंडंट व्हेरिएबलनुसार चेंजेस होत होते, पण या ठिकाणी
टी हा इंडिपेंडंट आहे किंवा टी स्वतः चेंज होतो, तर टी या पॅरामीटरनुसार या थेरममध्ये चेंजेस होत राहतील. ओके, सो फर्स्ट ऑफ ऑल गिवन दॅट मीन्स द गिवन व्हेरिएबल किंवा गिवन फंक्शन्स आर एक्स इज इक्वल्स टू एफ ऑफ टी अँड वाय इज इक्वल्स टू जी ऑफ टी. ओके, आपण प्रूफमध्ये हे ऑलरेडी सांगणार की हे दोन फंक्शन्स पॅरामेट्रिक फंक्शन्स आहेत, ते अशा फॉर्ममध्ये दिलेले आहेत. ओके, आफ्टर दॅट we know that small increments, okay, let there be a small increment in the value of t. ओके, कारण आता सगळे फंक्शन्स टी नुसार चेंज होतात, म्हणून आपण इन्क्रीमेंट किंवा जो स्मॉल चेंज असतो तो टी मध्ये कन्सिडर करणार. देअरफॉर वी कन्सिडर दॅट स्मॉल इन्क्रीमेंट इन द व्हॅल्यू ऑफ टी से डेल्टा टी. मग जसा जसा टी चेंज होतो त्यानुसारच आपल्याकडे डेल्टा एक्स आणि डेल्टा वाय सुद्धा चेंज होतात. ओके, मीन्स व्हॉट वी कॅन से दॅट हियर ॲज द स्मॉल इन्क्रीमेंट इन टी इज डेल्टा टी, देन द स्मॉल इन्क्रीमेंट इन एक्स इज डेल्टा एक्स अँड स्मॉल इन्क्रीमेंट इन वाय इज डेल्टा वाय हियर. ओके, सो आफ्टर दॅट आर द करस्पॉन्डिंग इन्क्रीमेंट्स इन एक्स अँड वाय रिस्पेक्टिवली. ओके, हा सो थेरॉटिकल पार्ट आहे. सगळं तुम्हाला माहिती आहे कशाला स्मॉल इन्क्रीमेंटरी रेशो म्हणायचा आणि कसे कसे चेंजेस होतात हे ऑलरेडी आपण लर्न केलेलं आहे. या ठिकाणी मी सांगितलं टी नुसार टी मधला चेंज डेल्टा टी ने दाखवसाल तर एक्स मधला चेंज डेल्टा एक्स ने दाखवायचा, वाय मधला चेंज डेल्टा वाय ने दाखवायचा. आणि या ठिकाणी सांगितलं की टी या इंडिपेंडंट व्हेरिएबल किंवा टी या पॅरामीटरनुसार आपल्याकडे एक्स आणि वाय हे दोन्ही चेंज होतात, त्यामुळेच एक्स आणि वाय मधले चेंज आपण डेल्टा एक्स आणि डेल्टा वाय ने सुद्धा डिनोट करणार. ओके, आफ्टर दॅट ॲज डेल्टा टी, डेल्टा एक्स, डेल्टा वाय आर स्मॉल इन्क्रीमेंट्स. ओके, इन टी एक्स अँड वाय रिस्पेक्टिवली हे सगळेच्या सगळे स्मॉल इन्क्रीमेंट आहेत, बट देअर व्हॅल्यूज आर नॉट इक्वल्स टू झिरो. कोण कोण? डेल्टा टी इज नॉट इक्वल्स टू झिरो अँड डेल्टा एक्स इज नॉट इक्वल्स टू झिरो. जरी आपण म्हणतो या ठिकाणी की डेल्टा एक्स टेन्स टू झिरो, डेल्टा टी टेन्स टू झिरो, but their values are not equals to zero, they are tending to zero, म्हणजेच त्या व्हॅल्यू हळूहळू झिरोकडे जाणार आहेत, पण they are not equals to zero. ओके, they are nearly equal to zero. ओके, so after that फर्स्ट ऑफ ऑल वी कन्सिडर द इन्क्रीमेंटल रेशियो दॅट इज डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स. मी आधी सांगितलं होतं थेरम प्रूव्ह करत असताना ज्या पद्धतीने आपण इथे थेरमचं स्टेटमेंट दिलेलं असतं तोच इन्क्रीमेंटल रेशियो आपण सिलेक्ट करायचा. यावरूनच आपण जेवढेही डी डी दिसतात त्याच्याऐवजी डेल्टा पुटअप करायचे आणि इन्क्रीमेंटल रेशियो कन्सिडर करायचा थेरमला स्टार्ट करण्यासाठी. ओके, सो थेरमला स्टार्ट करण्यासाठी आपण कन्सिडर करणार आहे इन्क्रीमेंटल रेशियो दॅट इज डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स इन टर्म्स ऑफ t parameter. Okay, and we note that this delta x tends to 0 implies delta t tends to 0, or we can say that delta t tends to 0 implies delta x tends to 0. म्हणजे जसा चेंज डेल्टा टी मध्ये होईल त्यानुसारच चेंज इकडे डेल्टा एक्स मध्ये सुद्धा होणार आहे. ओके, सो वी कन्सिडर फर्स्ट ऑफ ऑल दॅट इन्क्रीमेंटरी रेशियो इज डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स इक्वल्स टू काय करायचं बघा, इट इज डेल्टा वाय अपॉन डेल्टा टी डिवायडेड बाय इट इज डेल्टा एक्स अपॉन अल्सो डेल्टा टी. ओके, आणि आपल्याला माहिती आहे की हे डिनॉमिनेटर झिरो नसतं, म्हणजे डेल्टा एक्स अपॉन डेल्टा टी इज नॉट इक्वल्स टू झिरो असं सुद्धा आपण कन्सिडर करू शकतो या ठिकाणी. ओके, सो आता आपल्याला काय प्रूव्ह करायचं की डेरिव्हेटिव्ह ऑफ वाय विथ रिस्पेक्ट टू एक्स म्हणजे हे सगळं डीवाय बाय डी एक्स मध्ये कन्वर्ट व्हायला पाहिजे, त्यानुसार आपण या ठिकाणी आता चेंजेस करत जाणार आहे. ओके, सो फर्स्ट चेंज काय करायचा ते लक्ष द्या. फर्स्ट ऑफ ऑल डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स इक्वल्स टू डेल्टा वाय अपॉन डेल्टा टी, डेल्टा एक्स अपॉन डेल्टा टी. हा इन्क्रीमेंटल रेशियो कसा घेऊ शकतो आपण ते लक्ष द्या. हा डेल्टा टी जर कॅन्सल केला आपण तर इकडे सुद्धा डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्सच उरतो, म्हणून डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स हा डेल्टा टी कॅन्सल होतो. डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स इज नथिंग बट द ओरिजिनल व्हॅल्यू, देअरफॉर वी कन्सिडर दिस इन्क्रीमेंटल रेशियो. आता जो इंडिपेंडंट व्हेरिएबल किंवा जो पॅरामीटर असतो इंडिपेंडंट त्यानुसार आपण लिमिट घेत जाणार. मग सर लिमिट कशानुसार घ्यायचं? ओके, सो लिमिट वी टेक फर्स्ट ऑफ ऑल लिमिट फॉर डेल्टा टी. ओके, कारण एक्स आणि वाय हे दोन्ही व्हेरिएबल सध्या टीवर डिपेंड आहेत, त्यामुळे आपण टीनुसार लिमिट घेणार. देअरफॉर टेकिंग लिमिट, ओके, टेकिंग लिमिट ॲज डेल्टा टी टेन्स टू 0 ऑन बोथ द साइड्स. ओके, सो दोन्ही साईडला तुम्हाला लिमिट सिलेक्ट करायचं आहे विथ द हेल्प ऑफ लिमिट डेल्टा टी टेन्स टू 0 ऑन बोथ साइड्स. ओके, पण लिमिट अप्लाय केलं या ठिकाणी लेफ्ट हँड साईड आणि राईट हँड साईडला, तर इक्वेशन असं होईल लिमिट डेल्टा टी टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स
which is equals to limit delta t tends to 0 delta y upon delta t divided by limit delta t tends to 0 delta x upon delta t. अशा पद्धतीने तुम्हाला इक्वेशन्स तयार होताना दिसेल and we give this equation as equation number first. Okay, after that we know right hand side बघा या ठिकाणी डिवाइडला डेल्टा टी आहेत म्हणून या साइडला लिमिट डेल्टा टी मध्ये चालतं. ओके, देअरफॉर लिमिट डेल्टा टी टेंड्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा टी अँड लिमिट डेल्टा टी टेंड्स टू 0 डेल्टा एक्स अपॉन डेल्टा टी आपण असं लिहू शकतो. बट लेफ्ट हँड साईडचा विचार केला तर इंडिपेंडंट व्हेरिएबल किंवा डिवाइडला डेल्टा एक्स आहे म्हणजेच लिमिट सुद्धा डेल्टा एक्स मध्येच आपल्याला रिक्वायर्ड आहे. मग लिमिट जर डेल्टा एक्स मध्ये रिक्वायर्ड आहे तर आपल्याला या लिमिटला चेंज करावं लागेल डेल्टा एक्स मध्ये. मग वी नो दॅट ॲज डेल्टा टी टेंड्स टू 0 म्हणजे जेव्हा डेल्टा टी टेंड्स टू 0 असेल त्यावेळेस आपण त्या ठिकाणी डेल्टा एक्स टेंड्स टू 0 सुद्धा म्हणू शकतो. कारण हा जो एक्स आहे किंवा जो एक्स मधला चेंज आहे हा टोटली डिपेंड आहे टी मधल्या चेंजवर. कारण जसा जसा टी हा व्हेरिएबल चेंज होत जातो म्हणजे जसा जसा डेल्टा टी चेंज होतो तसा तसा डेल्टा एक्स चेंज होतो. ओके, म्हणून मी असं म्हणू शकतो ॲज डेल्टा टी टेंड्स टू 0 देन डेल्टा एक्स इज ऑल्सो टेंडिंग्स टू 0 हियर. ओके, देअरफॉर वी कॅन डायरेक्टली अप्लाय हियर. Okay, therefore we can directly replace this delta t by delta x. Means we can write now it is limit delta x tends to 0 which is the delta y upon delta x equals to हे as it is राहणार right side ला. therefore it is limit delta t tends to 0 it is delta y upon delta t again divided by limit delta t tends to 0 it is delta x. Okay, limit delta t tends to 0 it is delta x upon delta t. Okay, this is nothing but the equation here. Okay, after that this is equation number second. Now equation number second नंतर जेही आपल्याला स्टेटमेंट मध्ये इम्पॉर्टंट स्टेटमेंट दिलेला आहे x is equals to f of t and y is equals to g of t are differentiable functions of t. This is the most important statement here. Okay, so हे जे most important statement आहे या स्टेटमेंटला आपण या ठिकाणी घेऊन बघा काय लिहू शकतो. we can say that since or given that x and y मी शॉर्ट मध्ये लिहितो x and y are differentiable. हे दोन्ही दिलेले आहेत x and y are differentiable function of t. Okay, therefore by definition of Leibniz or by definition of delta method we can say that x आणि y हे differentiable function of आहेत with respect to. therefore by definition of Leibniz we can say that that is the limit delta t tends to 0 it is delta x upon delta t is equals to dx divided by dt and secondly what we can say that limit delta t tends to 0 delta x upon delta t equals to dx by dt. And now for that y is also differentiable function of t. therefore for that y we can write here it is limit delta t tends to 0 which is delta y upon delta t is also can be written as dy by dt which is exist and okay these two are exist and finite. Okay, are exist okay and finite. Okay, we can say that these two values are exist and finite. Okay, so after if we put these two value in equation number second then what we can say that put in equation 2. Okay, मी दोन्ही व्हॅल्यू इक्वेशन 2 मध्ये पुट करतोय किंवा रिप्लेस करतोय. then it becomes as limit delta x tends to 0 which is delta y upon delta x equals to what we can say this can be written as बघा न्यूमरेटर दिसतोय तुम्हाला या व्हॅल्यू सारखा. ओके सॉरी या व्हॅल्यू सारखा लिमिट डेल्टा टी टेंड्स टू 0 डेल्टा y upon delta t equals to dy by dt means we can write here it is dy by dt again divided by परत डिवाइडला आहेत लिमिट डेल्टा टी टेंड्स टू 0 डेल्टा एक्स अपॉन डेल्टा टी and this is same as this limit delta t tends to 0 delta x upon delta t equals to dx by dt. therefore we write here it is dx divided by dt असं डिवाइडला मी या ठिकाणी लिहू शकतो. ओके, नाउ दिस इज इक्वेशन नंबर 3. ओके, हे जे मिळालं इक्वेशन याला आपण डिनोट करूया इक्वेशन नंबर 3 ने. Now in equation number 3 limit delta x tends to 0 delta y upon delta x equals to dy by dt upon dx by dt. या ठिकाणी काय म्हणू शकतो बघा आपण
दिस इज द RHS ऑफ इक्वेशन नंबर 3. ओके, दिस RHS ऑफ इक्वेशन 3 कशी बोलू शकतो आपण पहा. dy/dt या ठिकाणी सांगितलं होतं एक्झिस्ट अँड फायनाईट, म्हणजे हे न्यूमरेटर एक्झिस्ट अँड फायनाईट होतो. त्यानंतर डिनॉमिनेटर काय आहे dx/dt. दिस डिनॉमिनेटर इज ऑल्सो एक्झिस्ट अँड फायनाईट. ऑलरेडी या ठिकाणी सांगितलं dx/dt इज ऑल्सो एक्झिस्ट अँड फायनाईट, म्हणजे न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर दोघंही एक्झिस्ट अँड फायनाईट होतात. म्हणजेच याचा अर्थ काय, राईट हँड साइड ऑफ इक्वेशन 3 इज एक्झिस्ट अँड फायनाईट. मग आता राईट हँड साइड ऑफ इक्वेशन 3 इज एक्झिस्ट अँड फायनाईट असं आपण लिहू शकतो. देअरफॉर वी राईट हिअर RHS मीन्स राईट हँड साइड, RHS ऑफ इक्वेशन 3 ओके इज एक्झिस्ट अँड फायनाईट. ओके, RHS of equation 3 is exist and finite. Therefore what we can say that it is, जर RHS एक्झिस्ट होत असेल इक्वेशन 3 ची, RHS ऑफ इक्वेशन 3 इज एक्झिस्ट अँड फायनाईट. देअरफॉर वी कॅन से दॅट LHS ऑफ द इक्वेशन इज ऑल्सो एक्झिस्ट अँड फायनाईट. ओके, देअरफॉर व्हॉट वी कॅन से दॅट इट इज LHS ऑफ इक्वेशन 3 ओके इज एक्झिस्ट अँड फायनाईट. ओके, इज एक्झिस्ट अँड फायनाईट. आणि एक्झिस्ट अँड फायनाईट असेल याचा अर्थ बाय लेबनिज नोटेशन व्हॉट वी कॅन राईट हिअर लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स हा एक्झिस्ट अँड फायनाईट होतो. म्हणजेच याचा अर्थ काय, आपण याला डेफिनेशन अप्लाय करू शकतो. लेबनिज नोटेशन, ऑलरेडी लेबनिज नोटेशन सांगितलेलं आहे. देअरफॉर वी कॅन से दॅट बाय डेफिनेशन लिमिट डेल्टा एक्स tends to 0 it is delta y upon delta x which is equals to dy by dx by Leibniz. okay, is exist and finite. आपण असं म्हणू शकतो याला सुद्धा is exist and finite. ओके, सो अशा पद्धतीने तुम्हाला सांगता येतं की लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स इक्वल्स टू dy by dx. याचा अर्थ काय, dy by dx याचा अर्थ काय की y is a differentiable function of x. ओके, therefore we write here y is a differentiable function. okay, y is a differentiable function of x. ओके, आणि हेच प्रूव्ह करायला सांगितलं होतं y इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ x. आफ्टर दॅट समोर काय सांगितलं, अँड इफ dx/dt इज नॉट इक्वल्स टू 0 देन शो दॅट dy/dx इक्वल्स टू dy/dt डिवायडेड बाय dx/dt. मग काय करायचं, तर dy/dt इक्वेशन 3 मध्ये ऑलरेडी दिसतं राईट हँड साइड त्याची बघा dy/dt अपॉन dx/dt. मग याच्याऐवजी काय दिसायला पाहिजे आपल्याला, ते दिसायला पाहिजे dy/dx. मग याच्याऐवजी जर dy/dx दिसायला पाहिजे सर फक्त याची व्हॅल्यूज या ठिकाणी पुट करायची आहे. मीन्स फर्स्ट ऑफ ऑल वी पुट दिस व्हॅल्यू इन इक्वेशन नंबर 3. देअरफॉर इक्वेशन 3 becomes okay, so equation 3 becomes here dy/dx which is equals to कसं लिहायचं त्याला, इट इज dy/dt डिवायडेड बाय dx by dt. ओके, अँड ऑलवेज रिमेंबर दॅट डिनॉमिनेटर काहीही असो तो नॉन झिरो पाहिजे. मीन्स dx अपॉन dt इज नॉट इक्वल्स टू 0. आणि या ठिकाणी आपलं थेरम संपलेला आहे. बघा काय प्रूव्ह केलं आपण, dy/dx इक्वल्स टू dy/dt डिवायडेड बाय dx/dt. आणि या ठिकाणी आपला थेरम सुद्धा कंप्लीट होतो. ओके, दिस वॉज द कंप्लीट प्रूफ ऑफ डेरिव्हेटिव्ह ऑफ पॅरामेट्रिक फंक्शन्स. आणि यानंतर हा फॉर्म्युला प्रॉब्लेममध्ये कसा अप्लाय करायचा ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, डेरिव्हेटिव्ह ऑफ पॅरामेट्रिक फंक्शन्स. ओके, या टॉपिकवर एक्झाम्पल्स कसे विचारतात त्याआधी आपण बेसिक लर्न करणार आणि नंतर एक्झाम्पलला स्टार्ट करणार. ओके, सो एक्झाम्पल विचारण्याची पद्धत सांगतो. तुम्हाला विचारतात फाइंड dy/dx. ओके, फाइंड dy/dx मीन्स डेरिव्हेटिव्ह ऑफ y विथ रिस्पेक्ट टू x फाइंड आउट करायला सांगतात. आणि असे दोन पॅरामेट्रिक फंक्शन्स दिसतात, एक तर टी या व्हेरिएबलमध्ये दिलेले असतील किंवा कधी कधी थीटामध्ये दिलेले असतील. मग जर समजा टी या व्हेरिएबलमध्ये एक्सच्या समोर काहीतरी फंक्शन्स लिहून दिलेलं असतं पण ते नवीन व्हेरिएबलमध्ये असतो, आणि वायच्या समोर सुद्धा काहीतरी फंक्शन्स लिहून दिलेलं असतं ते सुद्धा टी या व्हेरिएबलमध्ये. इथे जर टी व्हेरिएबल असेल तर वाय मध्ये सुद्धा टीच हा व्हेरिएबल तुम्हाला दिसेल. ओके, सो मग अशा टाईपचे जर प्रॉब्लेम्स तयार करायचे असतील तर ते काय करतात, एक्स आणि वायच्या व्हॅल्यू तुम्हाला काहीतरी फंक्शन्समध्ये देतील. फंक्शन्समध्ये व्हेरिएबल म्हणजेच तो पॅरामीटर कधी टी दिसेल, कधी थीटा दिसेल, कधी ओमेगा दिसेल, नवीन नवीन तुम्हाला पॅरामीटर दिसू शकतो. ओके, सो मग त्या पॅरामीटरनुसार तुम्हाला पॅरामेट्रिक फंक्शन्सचा जो डेरिव्हेटिव्ह आहे ती डेफिनेशन्स तयार करायची. समजा या ठिकाणी डेरिव्हेटिव्ह ऑफ पॅरामेट्रिक फंक्शन्समध्ये व्हेरिएबल टी यूज केलेला आहे. देअरफॉर वी राईट हिअर dy/dx इक्वल्स टू, मग हा डेरिव्हेटिव्ह ऑफ वाय विथ रिस्पेक्ट टू एक्स जर सॉल्व्ह करायचा असेल तर तुम्हाला काय करायचं आधी,
तर त्या वायला डिफरन्शिएट करायचं विथ रिस्पेक्ट टू टी. ओके, म्हणजे जेही वाय वाला फंक्शन्स दिलेला आहे त्याला डिफरन्शिएट करा विथ रिस्पेक्ट टू टी, आणि नंतर जो एक्स आहे त्याला सुद्धा डिफरन्शिएट करा विथ रिस्पेक्ट टू टी, म्हणजे dx बाय dt. म्हणजे सगळ्यात आधी तुम्हाला dy बाय dt आणि त्यानंतर dx बाय dt या दोन्हीही फंक्शनचे डेरिव्हेटिव्ह फाइंड आउट करायचे विथ रिस्पेक्ट टू टी. म्हणजे एक्सचा डेरिव्हेटिव्ह काढा आधी विथ रिस्पेक्ट टू टी, वायचा डेरिव्हेटिव्ह काढा विथ रिस्पेक्ट टू टी, आणि त्यानंतर डेरिव्हेटिव्ह ऑफ वाय विथ रिस्पेक्ट टू एक्स जर कॅल्क्युलेट करायचा असेल तर त्या दोन्ही व्हॅल्यू dy बाय dt आणि dx बाय dt च्या किमती या थेरममध्ये किंवा या फॉर्म्युल्यामध्ये तुम्हाला पुट करायचे आहेत. ओके, म्हणजे dy बाय dt ची व्हॅल्यू तुम्ही सेपरेटली पुट करणार या ठिकाणी, आणि dx बाय dt ची सुद्धा व्हॅल्यू तुम्हाला सेपरेटली पुट करायची आहे ती या ठिकाणी. जर समजा एखाद्या वेळेस फंक्शन्स थीटामध्ये दिलेले असतील, म्हणजे x इज इक्वल्स टू एफ ऑफ थीटा अँड y इज इक्वल्स टू जी ऑफ थीटा. ओके, अशा पद्धतीने जर थेरम दिले असतील तर त्या ठिकाणी सुद्धा अशा पद्धतीने जर फंक्शन्स दिलेले असतील तर त्या ठिकाणी सुद्धा पॅरामेट्रिक फंक्शनची डेफिनेशन्स अशीच अप्लाय होणार आहे. दॅट इज dy बाय dx इक्वल्स टू, बघा या ठिकाणी पॅरामीटर टी होता तर या ठिकाणी पॅरामीटर थीटा आहे. देअरफॉर dy बाय d थीटा डिवायडेड बाय इट इज dx बाय d थीटा. ओके, अशा पद्धतीने तुम्हाला डेरिव्हेटिव्ह ऑफ पॅरामेट्रिक फंक्शन्सची डेफिनेशन्स तुम्हाला अप्लाय करता येते. आणि ऑलवेज रिमेंबर दॅट जेव्हा केव्हा डेफिनेशन लिहिसाल तेव्हा समोर एक स्टेटमेंट असं लिहायचं की डिनॉमिनेटर इज नॉट इक्वल्स टू 0, आणि या ठिकाणी सुद्धा तेच करा की dx अपॉन dt इज नॉट इक्वल्स टू 0, तरच हा डेरिव्हेटिव्ह ऑफ y विथ रिस्पेक्ट टू x एक्झिस्ट होईल. अदरवाइज तो डेरिव्हेटिव्ह ऑफ y विथ रिस्पेक्ट टू x एक्झिस्ट होणार नाही, म्हणजे तो तुम्हाला फाइंड आउट करता येणार नाही. ओके, दिस वॉज अबाउट द प्रॉब्लेम. आणि परत एक मेथड आहे की डेरिव्हेटिव्ह ऑफ वन फंक्शन्स विथ रिस्पेक्ट टू अदर फंक्शन्स. ओके, सो डेरिव्हेटिव्ह ऑफ वन फंक्शन विथ रिस्पेक्ट टू अदर फंक्शन्स हा सुद्धा आपण या ठिकाणी डेरिव्हेटिव्ह ऑफ पॅरामेट्रिक फंक्शन्सनुसारच सॉल्व्ह करणार, पण ते प्रॉब्लेम ज्यावेळेस येतील त्यावेळेस मी तुम्हाला तो कन्सेप्ट डिटेलमध्ये सांगेल. ओके, डेरिव्हेटिव्ह ऑफ पॅरामेट्रिक फंक्शन्स यामध्ये एक्झाम्पल्स टाईप फर्स्ट. ओके, सो फर्स्ट क्वेश्चन तुम्हाला dy बाय dx विचारतील, dy बाय dx विचारतील आणि दोन पॅरामेट्रिक फंक्शन्स म्हणजे x आणि y हे पॅरामेट्रिक फंक्शन्स गिवन असतील. त्यानंतर तुम्हाला दोन्ही फंक्शन्स वरून dy बाय dx हा फाइंड आउट करायचा असतो. आणि लक्षात ठेवा, नेहमी करता दोन दोन फंक्शन्स जर दिले असतील तर त्यावेळेस ते प्रॉब्लेम डेरिव्हेटिव्ह ऑफ पॅरामेट्रिक फंक्शन्स किंवा पॅरामेट्रिक फंक्शनचे प्रॉब्लेम असतात असं सुद्धा तुम्हाला आयडेंटिफाय करता येतं. आयडेंटिफाय करत असताना तेच इम्पॉर्टंट आहे की तुम्हाला इम्प्लिसिट फंक्शन आहे, एक्सप्लिसिट फंक्शन आहे की पॅरामेट्रिक फंक्शन्स आहे. टोटल तीनच फंक्शनचे डेरिव्हेटिव्ह आपण या चॅप्टरमध्ये लर्न करतो. जे की आपण लॉगरिथमिक डिफरन्शिएशन पर्यंत लर्न केले होते ते सगळे एक्सप्लिसिट फंक्शन होते. त्यानंतर जे टॉपिक स्टार्ट केले त्यानंतर आपण इम्प्लिसिट फंक्शनचे डेरिव्हेटिव्ह फाइंड आउट केले, आणि हा लास्ट टॉपिक येतो डेरिव्हेटिव्ह ऑफ पॅरामेट्रिक फंक्शन्स. आणि यानंतर एक सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह किंवा हायर ऑर्डर डेरिव्हेटिव्ह हे सुद्धा टॉपिक आहेत. ओके, सो फर्स्ट ऑफ ऑल आता या प्रॉब्लेमला कसं डिफरन्शिएट करायचं, मीन्स वी हॅव टू फाइंड dy बाय dx हियर. मग dy बाय dx मिळवण्यासाठी तुम्हाला x आणि y हे दोन व्हेरिएबल दिलेले आहेत. मीन्स दिस आर द एक्झाम्पल्स और दिस इज द एक्झाम्पल्स ऑफ पॅरामेट्रिक फंक्शन्स. ओके, सो देअरफॉर आता हे पॅरामेट्रिक फंक्शनचे एक्झाम्पल असल्यामुळे मी त्याला डिफरन्शिएट करतोय. आता बघा कसं सोल्युशनमध्ये फर्स्ट ऑफ ऑल काय काय गिवन आहे. गिवन दॅट x तुम्हाला दिलेला आहे आणि y सुद्धा दिलेला आहे. ओके, सो x इज इक्वल्स टू किती a इंटू टी स्क्वेअर. ओके, मीन्स x इज अ फंक्शन ऑफ t हियर, आणि देअरफॉर वी डिफरन्शिएट दिस x विथ रिस्पेक्ट टू t. ओके, डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू x विथ रिस्पेक्ट टू t ऑन बोथ साइड्स. देअरफॉर मी या साईडला जर डिफरन्शिएट केलं तर ते dx बाय dt होतं, आणि इट इज d dt ऑफ a इंटू टी स्क्वेअर. ओके, a इंटू टी स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह काय होईल ते बघा. तर या ठिकाणी स्मॉल ए कॉन्स्टंट येतो आणि टी स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह इझिली आहे. टी स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह येतो 2 टाइम्स इट इज टी. ओके, माहिती आहे तुम्हाला, कारण जसा एक्स स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह लिहितो आपण 2x, तसा या ठिकाणी व्हेरिएबल बदललेला आहे. दॅट इज नथिंग बट द टी हियर. देअरफॉर डेरिव्हेटिव्ह ऑफ टी स्क्वेअर विथ रिस्पेक्ट टू टी इज टॉइस टी, अँड आन्सर इज नथिंग बट द 2 टाइम्स ए टी इज द डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स विथ रिस्पेक्ट टू टी. ओके, सो हा पहिल्या फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह मिळाला.
त्यानंतर डेफिनेशन अप्लाय करत असताना सांगितलं होतं की dy/dx मिळवायचा असेल तर आपल्याला dx/dt आणि dy/dt या दोन्ही व्हॅल्यू मिळवायच्या असतात. ओके, सो ऑल्सो काय गिवन आहे, y दिलेला आहे, y इज अगेन ट्वाइस a इंटू टी. ओके, सो y हा ट्वाइस a t दिलेला असल्यामुळे ओके अगेन y इज अ फंक्शन ऑफ t, means t is here parameter, therefore we differentiate this function also with respect to t. Okay, differentiating with respect to t, okay, on both the sides, therefore dy/dt equals to असं मिळालं असतं, it is d dt of, okay, this is twice a into t. Okay, but here twice a is cancel, twice a is common, sorry constant, therefore take it outside and we differentiate this t with respect to t. Okay, we know that derivative of x with respect to x is 1, therefore derivative of t with respect to t is also 1, means we can write here twice a into derivative of t is 1, therefore twice a into 1 is twice a, and it is nothing but the dy/dt. Okay, means dy/dt is equals to 2 times of a, and after that आता dy/dt मिळाला, dx/dt मिळाला, we have to calculate dy/dx. Therefore, okay, therefore we can write its definition of derivative of parametric function. By definition we know that dy/dx equals to, ओके, जर पॅरामेट्रिक फंक्शन असतील तर dy/dxचं डेफिनेशन काय आहे, सो dy/dx ची डेफिनेशन आहे या ठिकाणी पॅरामीटर t आहे म्हणून dy/dt डिवायडेड बाय इट इज dx/dt आपण असं लिहू शकतो. ओके, आफ्टर दॅट आणि मी सांगितलं होतं की जेव्हा केव्हा आपण डेफिनेशन लिहिणार त्यावेळेस सांगायचं की डिनॉमिनेटर इज नॉट इक्वल्स टू 0. ओके, सो dy/dt अपॉन dx/dt वेअर dx अपॉन dt इज नॉट इक्वल्स टू 0. नाउ वी नो द dy/dt हियर, dy/dt ची किंमत किती मिळाली, ट्वाइस a, therefore we write here it is a twice a again divided by what are the value of here dx/dt. Yes, the value of dx/dt is nothing but the twice a into t. Okay, therefore it is twice a into t. Again twice same दिसतात, न्यूमरेटर डिनॉमिनेटर मध्ये will get cancel and the answer is nothing but the 1 upon t which is the value of dy/dx here. Okay, now the second example is that x equals to a cot theta and y is equals to b cosec theta. बघा या एक्झाम्पल मध्ये त्यांनी पॅरामीटर चेंज केला, पॅरामीटर प्रिव्हियस एक्झाम्पलमध्ये पॅरामीटर टी दिलेला आहे, सो या एक्झाम्पलमध्ये पॅरामीटर थीटा दिलेला आहे. ओके, सो थीटा तुम्हाला जर थीटामध्ये जर काही इक्वेशन दिलं असेल, थीटामध्ये जर तुम्हाला फंक्शन्स दिलेले असतील तर डेफिनेशनसुद्धा थीटामध्येच लिहायची आणि डिफरन्शिएटसुद्धा थीटा सोबतच करायचं दोन्ही फंक्शन्सला. ओके, म्हणून मग आपण गिवन दॅट फर्स्ट ऑफ ऑल वी राईट हियर सोल्युशनमध्ये गिवन एक्सप्रेशन और गिवन फंक्शन इज x is equals to a cot theta. Okay, means parameter is theta here, therefore differentiate both the functions or differentiating with respect to theta on both sides. Okay, दोन्ही साइडला थीटा सोबत डिफरन्शिएट करा म्हणजे हा dx/d थीटा होईल लेफ्टला आणि राईटला होईल d थीटा ऑफ a into cot theta. ओके, सो असं तुम्हाला लिहिता येतं, बट हियर a इज कॉन्स्टंट अँड d थीटा ऑफ कॉट थीटा म्हणजेच कॉट थीटाचा तुम्हाला डेरिव्हेटिव्ह घ्यायचा आहे. कॉट थीटाचा डेरिव्हेटिव्ह काय होईल, सो दॅट डेरिव्हेटिव्ह इज नथिंग बट द मायनस कोसेकस स्क्वेअर थीटा. ओके, तुमचे फॉर्म्युले सुद्धा बाय हार्ट प्रिपेअर पाहिजे. डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉट थीटा इज मायनस कोसेक स्क्वेअर थीटा, दिस इज द व्हॅल्यू ऑफ dx अपॉन d थीटा. नेक्स्ट वी हॅव टू कॅल्क्युलेट that is dy/d theta, therefore y is given, y is equals to b into cosec theta असा असतो. ओके, therefore y चा डेरिव्हेटिव्ह सुद्धा आपल्याला काढायचा आहे with respect to theta, therefore we differentiating these functions also with respect to theta. म्हणजे या फंक्शनला सुद्धा थीटा सोबतच डिफरन्शिएट करा, मीन्स वी राईट हियर इट इज dy/d theta that is equals to d theta of it is b into cosec theta. ओके, असं लिहिता येतं b into cosec theta. मग b या ठिकाणी कॉन्स्टंट आहे म्हणून मग डेरिव्हेटिव्ह फक्त cosec थीटाचाच लिहायचा आहे. ओके, सो cosec थीटाचा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू थीटा ॲज अ स्टँडर्ड फंक्शन लिहायचा असतो, फक्त x न लिहिता
या ठिकाणी व्हेरिएबल थिटा लिहायचा, कारण आपण फॉर्म्युले हे एक्सच्या व्हेरिएबलमध्ये प्रिपेअर केले होते आणि एक्झाम्पलमध्ये आता व्हेरिएबल चेंज होत असतात, म्हणून तुम्ही सुद्धा जसा व्हेरिएबल चेंज होईल त्यानुसार फॉर्म्युला अप्लाय करायचा. त्यासाठी कोसेक थिटाचा डेरिव्हेटिव्ह असा व्हायला पाहिजे मायनस कोसेक थिटा इंटू इट इज कॉट थिटा इज द फॉर्म्युला फॉर दॅट डेरिव्हेटिव्ह ऑफ कोसेक थिटा हियर. ओके, सो मायनस बी इंटू इट इज कोसेक थिटा इंटू इट इज कॉट थिटा. ओके, अशा पद्धतीने तुम्हाला dy बाय डी थिटा सुद्धा मिळतो. ऑल्सो बाय डेफिनेशन आवर टार्गेट इज टू कॅल्क्युलेट dy बाय dx. ओके, सो dy बाय dx कॅल्क्युलेट करायचा. मग dy बाय dx कॅल्क्युलेट करण्यासाठी आपल्याकडे जी डेफिनेशन आहे ती मी लिहितो या ठिकाणी. व्हॉट अबाउट द डेफिनेशन हियर? इट इज dy बाय dx इज इक्वल्स टू which is the parameter now? Parameter is just theta, therefore we convert this definition in terms of theta, means it is dy by d theta divided by dx upon d theta. Okay, and we know that here dx upon d theta is non-zero, means which is not equals to 0. Okay, so after that put the value of dy by d theta. dy by d theta किती? minus b into which is the cosec theta into cot theta, again divided by what about that dx by d theta. dx by d theta किती आहे? मायनस कोसेक स्क्वेअर थिटा, मीन्स इट इज मायनस ऑफ. ओके, सॉरी, हा ए या ठिकाणी लिहायचा विसरलो होतो आपण. सो देअरफॉर इट इज मायनस ऑफ ए इंटू कोसेक स्क्वेअर थिटा. ओके, सो व्हॅल्यू ऑफ दिस इज मायनस ऑफ ए इंटू which is the cosecus square theta. Okay, negative sign get cancel, it remains b upon a, these are two constants into या दोघांचे कॅल्क्युलेशन्स करा. काय होईल? कोसेक थिटा आणि यातला एक कोसेक थिटा कॅन्सल होतो, उरतो तो कॉट थिटा डिवायडेड बाय कोसेक थिटा. What about this values? Cot theta divided by cosec theta. So cot theta divided by cosec theta तुम्हाला मिळवायचा असेल तर आपण त्याला in terms of sin and cos कन्वर्ट करूया. बघा, cot theta चा फॉर्म्युला असतो cos theta divided by sin theta. सिमिलरली cosec चा फॉर्म्युला असतो 1 upon sin theta. आठवत आहेत फॉर्म्युले? असे जर फॉर्म्युले असतील तर we write this as this sin get cancel and answer is b upon a into cos theta, which is the required solution of example number 2. dy by dx equals to b by a into cos theta. Okay, student, थोडं आयडिया आली असेल तुम्हाला आजच्या लेक्चरमध्ये की हाऊ टू डिफरन्शिएट द पॅरामेट्रिक फंक्शन्स. ओके सर, या ठिकाणी पॅरामेट्रिक फंक्शन्स तुम्हाला डिफरंट व्हेरिएबलमध्ये दिलेले असू शकतात, त्यानुसार तुम्हाला हा फॉर्म्युला किंवा डेफिनेशन्स चेंज करायचे. सर समजा आता फर्स्ट प्रॉब्लेम टी या व्हेरिएबलमध्ये दिलेलं होतं, सेकंड प्रॉब्लेम थिटा या पॅरामीटरमध्ये दिलेला आहे, नेक्स्ट प्रॉब्लेम नवीन पॅरामीटरमध्ये जर दिलं तर तुम्ही इथं पॅरामीटर चेंज करायचा डेफिनेशनमध्ये. ओके, सो अशा पद्धतीचे आणखी आपण भरपूर एक्झाम्पल्स घेणार आहे ते नेक्स्ट व्हिडिओ लेक्चरमध्ये. ओके, सो थँक्यू सो मच.